नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुमचे स्वागत. आज मी मसाला गोबीची रेसिपी बनवत आहे. पूर्ण ढाबा स्टाईल आणि सोप्या पद्धतीने मी हा गोबी मसाला बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर व्हिडिओ स्किप न करता प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा. मी इथे गोबी स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेली आहे मोठ्या साईजमध्ये. गोबी बनवण्याकरता गोबीचे मोठे मोठे पीस कट करायचे. आता ही कट केलेली गोबी फ्राय करून घेऊ. गोबी फ्राय करण्याकरता मी इथे तेल गरम करून घेतले आहे. यामध्ये थोडे थोडे गोबीचे पीसेस टाकून फ्राय करून घेऊ. गोबी तळेपर्यंत इकडे मसाला भाजून घेऊ. मसाला भाजण्याकरता एक पॅन गरम करून घेतला आहे. त्यामध्ये छोटे 2 चम्मच मूग डाळ टाकून घेऊ. छोटे 2 चम्मच धने, अर्धी वाटी सुकलेला कांदा, अर्धी वाटी सुकं किसलेलं खोबरं, 7 ते 8 लाल सुक्या मिरच्या, वरतून थोडेसे तेल टाकून छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेऊ. मसाला छान भाजलेला आहे. थोडा थंड झाल्यानंतर मिक्सरला काढून घेऊ. मसाला थंड झालेला आहे. आता यामध्ये थोडेसे मीठ टाकून मिक्सरला थोडे फिरवून घेऊ. मिक्सरला थोडेसे फिरवल्यानंतर आता यामध्ये 5-6 लसूण पाकळ्या आणि थोडीशी अद्रक टाकून घेऊ. एक मीडियम साईजचा टमाटर कट केलेला यामध्ये टाकून घेऊ आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्सरला याची छान बारीक पेस्ट करून घेऊ. पेस्ट तयार झालेली आहे. बघा, छान बारीक झालेली आहे. आता ही पेस्ट वाटीमध्ये काढून घेऊ. इकडे गोबी पूर्ण फ्राय करून घेतलेली आहे. आता मसाला गोबी तयार करू. गोबी फ्राय केलेल्या तेलामध्येच मी भाजी बनवत आहे. तेलामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चम्मच जिरे टाकून घेऊ. जिरे छान फुलल्यानंतर त्यामध्ये तयार केलेला मसाला टाकून घेऊ. तो व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊ. आता यामध्ये छोटा 1 चम्मच गरम मसाला टाकून घेऊ. छोटा अर्धा चम्मच लाल चटणी, छोटा अर्धा चम्मच हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. थोडासा हिंग टाकून छान व्यवस्थित परतून घेऊ. तुमच्याकडे सुकलेला कांदा नसेल तर तुम्ही ओला कांदासुद्धा भाजून मसाल्यामध्ये टाकू शकता. आता यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेऊ. मसाला छान परतलेला आहे. आता यामध्ये फ्राय केलेली गोबी टाकून घेऊ. गोबी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यानंतर आपल्याला लागेल तेवढे पाणी यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्हाला भाजीमध्ये रस्सा किती पाहिजे यानुसार तुम्ही भाजीमध्ये पाणी टाका. चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि 5 मिनिट भाजी शिजवून घेऊ. भाजी मस्त शिजलेली आहे. ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित घट्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता, ग्रेव्ही छान दाटसर झालेली दिसत आहे आणि भाजीला कलरही खूप सुंदर आलेला आहे. भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून यावरती कोथिंबीर टाकून घेऊ आणि डिशमध्ये काढून घेऊ. तुम्हाला भाजीमध्ये रस्सा जर थोडा जास्त प्रमाणामध्ये हवा असेल तर इथे तुम्ही थोडे पाणी गरम करून यामध्ये टाकू शकता. मसाला गोबी रेडी आहे. खूप सुंदर आणि स्वादिष्ट झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. तुम्हालाही नक्कीच आवडेल आणि मला कमेंट्स करून सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती दिसतील. धन्यवाद.